हाय, मी मुग्धा। आज आपण जाणार आहोत आर्यादुर्गा देवीच्या देवळात। कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यात देवी हसोळ म्हणून गाव आहे। तर त्या गावाची आर्यादुर्गा देवी खूप फेमस आहे, बऱ्याच कोकणातल्या लोकांना माहिती सुद्धा आहे। तर आज आपण जाणार आहोत तिकडे। राजापूर बस डेपोपासून 16 किलोमीटरवर भूतेरवण म्हणून गाव आहे, म्हणजे आमचं गाव आहे। आणि तिकडून 5 ते 6 किलोमीटरवर देवी हसोळ आहे। आता उन्हाळ्याचे दिवस आले तरी बऱ्यापैकी हिरवळ आहे। दुसरीकडे कुठेही नसतं। हो, अजून कैऱ्या वगैरे लागलेल्या नाहीये। मोहर आलाय। आणि आमच्या बरोबर आमचा शुभम दादा आहे। मेन भू जिथे एस टी स्टँड आहे, इथे एस टी थांबतात आणि इथे सगळी दुकानं आहेत। म्हणजे आम्ही ह्याला दुकानच म्हणतो की दुकानावर चाललंय। आणि इकडे हे ना डांगरे म्हणून आहेत, डांगरेंचं हे दुकान आहे जिकडे मिसळ आणि त्यांचा वडापाव खूप फेमस आहे। ह्या आंब्याच्या बागा आहेत। देवी हसोळच्या रस्त्यावरती ह्या आंबा काजू फणसाच्या बागा आहेत। हे बघा, खूप सुंदर रस्ता आहे। उन्हाळ्याच्या दिवसात तर करवंद भरपूर करवंद मिळतात या रस्त्यावर। आता आपण आलोय इकडे आर्यादुर्गा देवीच्या देवळाजवळ, गाव परिसरात आलेलो आहे। आणि तुम्हाला दाखवतो मी हा संपूर्ण परिसर, खूप सुंदर परिसर आहे। भूपासून जसं मी तुम्हाला सांगितलं की 6-7 किलोमीटरवरती आहे हे, तर भूपासून रिक्षा तर मिळतातच, पण राजापूरवरून सुद्धा देवी हसोळला यायला एस टी आहेत। सकाळी मला वाटतं 8:30-9 राजापूरहून एस टी सुटते, जी भूतेरवण करून इकडे देवी हसोळला येते आणि परत 1/4 तासाने ती परत बॅक टू राजापूर आहे। तर ज्यांना कोणाला राजापूरहून यायचं असेल त्यांच्यासाठी ती एस टी आहे। रिक्षा तर अवेलेबल असतातच, पण एस टीसुद्धा आहेत। संध्याकाळची पण एक एस टी आहे जी 4:45-5 राजापूरहून सुटते, 5:30 भूला येते आणि तिकडून मग देवी इकडे देवी हसोळला येते, पण मग परत जायला ती एस टी नाही आहे। सो मग रात्र तुम्हाला इकडे काढावी लागेल। पण इथे देवीच्या भक्तांसाठी खूप सुंदर भक्तनिवासाची सुद्धा सोय केलेली आहे। आता आपण देवीच्या देवळात जाऊया। इथे जाका देवीचं मंदिर आहे, इथे कौल लावलंय। हा परिसर खूप सुंदर आहे, देवळाच्या आजूबाजूचा परिसर फार सुंदर आहे। आपण आता आत शिरतोय देवळात। देवळात शिरल्याबरोबर ना उजव्या हाताला इकडे हातपाय धुण्याची जागा आहे, तिकडे तुम्हाला हातपाय धुवायला लागतात। आणि हातपाय धुवून आल्यानंतर बाहेर येऊन आपण देवळात एंट्री घेतो। देवळासाठीची एंट्री आहे ही आपली आर्यादुर्गा देवी। खूप सुंदर लोभस्वाणी मूर्ती आहे ही आर्यादुर्गेची। पावलं आहेत जिथे देवीची पावलं पहिल्यांदा उमटली होती ती ही जागा आहे, आणि त्याच्यावरती ही देवीची मूर्ती आहे। हे आर्यादुर्गा देवीचं खूप सुंदर देऊळ आहे। फार प्रशस्त आणि मोठं देऊळ आहे। गुरव काका आहेत आणि हे गुरव काका आता आपल्याला देवीची कहाणी सांगतायत। काका काय आहे सांगा ना। ही तसं बघायला गेलं तर ही आर्यादुर्गा देवी आहे ना, ही स्वयंभू म्हणजे अंकोल्यातली आर्यादुर्गा आहे ना। तिच्या इथे ते एक ग्रस्त इथे मराठा समाजातले ते इथे
ज्या वेळेला म्हणजे पूर्वीपासून ते इथे इथून तिथे जायचे, वयाने झाले वृद्ध झाल्यानंतर मग त्यांना ते इथे जाऊ शकले नाहीत तिथे, त्यामुळे तिकडे लास्टला सांगितलं की मी याच्या पुढे मी काय तुमच्या ठिकाणी येऊ शकत नाही. देवीने सांगितलं की तुला तिकडे यायची जरूरत नाही, तुम्ही फक्त माझ्याजवळ, मी तुमच्या मागवून येते, फक्त जाल तिथपर्यंत माझ्या मागे पाठीमागे वळून बघायचं नाही. मग त्यांनी लास्टला इथे येईपर्यंत उजाडलं, आणखीन त्यांनी पाठीमागे वजवून बघितलं, त्यावेळेला इथे जे तिच्या पादुका आहेत खाली ज्या आहे ना, पादुका आहेत काय, त्या उमटल्या, आणखीन तिथून मग हे देवी प्रगट झाली, आणखीन हे बांधलं मंदिर बांधलं देऊळ बांधलं. आणि मग इकडे वर्षात ना जत्रा वगैरे कधी, मार्गशीर्ष अष्टमीला, मार्गशीर्ष अष्टमीला जत्रा असते. हा, हिची बहीण आहे भालावलीमध्ये, ती आर्यादुर्गेची, आर्यादुर्गेची ती इकडे तिला भेटायला येते. देवीचं नाव काय? ती नवदुर्गा. नवदुर्गा तिला भेटायला येते, भेटायला येते पालखीतून. आणि पालखी त्यांची जी आहे ना, ती जागादेवीची पालखी असल्यामुळे ती डायरेक्ट पालखीतून पुढे येत नाही, तिकडे मांड आहे. अच्छा, तो चौकोनी असतो, हा तो मांड आहे, त्या मांडावर पर्यंत पालखीतून येणार, तिथे पालखीतून ते काढणार, आणि नंतर आम्ही गुरव लोक आमचे भाऊकी सगळे घेऊन इथे आणतो आणि हिच्या बाजूला बसवतो. अच्छा, आणि नंतर ते पालखी आणतात आणि हे बघा तो राऊंड आहेत, हो त्याच्यामध्ये घालून ठेवतात इथले. ओके, तिकडून येताना सप्तमी पाहिजे, भेट होताना अष्टमी पाहिजे, आणखीन रिटर्न जाताना नवमी पाहिजे. खरं बघायला गेलं तर इथून आम्ही सकाळी 5 माघारी पाठवतो तिला, आमचे गावचे लोक. हो, हा अच्छा, तिकडे पाठवणार आणि ते माघारी तिकडे गेल्यानंतर त्यांची ह्या देवीचे माघारी आले असं समजून त्यांची ते लोक यथाशक्तीची काही सेवा करेल ते करतात, आणि नंतर मग ते रिटर्न येतात. त्यावेळेला ते आम्हाला सांगतात अमुक टाईमाला देवी येणार, त्याप्रमाणे ते तसे आम्ही तयारी करतो. इथे एक जीवाणू येतो जत्रेच्या वेळेला, ते वैशिष्ट्य म्हणजे की श्रद्धा आहे. पूर्वीपासून आतापर्यंत, पूर्वी कसं होतं ते वारी वगैरे सोडायचं माहिती आहेत ना तुम्हाला, त्या पद्धती होत्या, तसं आता काही नाही, फक्त ते डोळे मिटून काय जे काढाय जे काय मिळेल ते खड्ड्यातून काढायचं आणि देवीच्या पोटीमध्ये ठेवायचं, मग त्याच्यामध्ये जीवाणू मिळेल काही मिळेल पण सरस जीवाणूच मिळतं, आणखीन ते सोडायचं, मग डाव्या बाजूने उजव्या बाजूने खाली येतं आणि परत त्या होतमध्ये जाते. कुठल्या डाव्या बाजूने? देवीच्या, देवीच्या डाव्या बाजूने ते निघतं, हा असं जाते चढून आणि उजव्या बाजूने खाली येते आणि परत जागेवर जातं. पण आतापर्यंत कोणाला काही, कोणालाही काही इतक्या वर्षात कधीच नाही. अरे वा, हे कधी मार्गशीर्ष अष्टमीला ही जत्रा असते रात्रीची? हो, रात्री. किती वाजता अंदाजे सुरू होते ही? तशी सकाळपासून चालू होते जत्रा, पण ती मोठी जत्रा म्हणजे ती देवी आल्यानंतरच खरा उत्साह येतो लोकांना, म्हणजे नवदुर्गा बहीण भेटीला आल्यावर लोकांना वाटत की आता देवी येते. मग आपण बरोबर, आणि फार जागृत आहे ना हे देवस्थान, म्हणजे आम्हाला स्वतःला तर अनुभव आहेतच भरपूर, पण मला वाटतं संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येतात ना इकडे, पुष्कळ ठिकाणी, कर्नाटक, हैदराबाद पासून तिकडे तिकडे बघताय, तिकडून तिकडून. अंकोला म्हणजे तिकडे चालू ना, कर्नाटक. हो, कर्नाटक म्हणजे मूळची ही कर्नाटकची देवी, आणि तिचं हा जो फक्त तिकडे भक्ताच्या मागे ती इकडे महाराष्ट्रात आली. चालेल, थँक्यू काका. आपण या ठिकाणी आलो आहे जिकडे जेव्हा मार्गशीर्ष अष्टमीला जत्रा असते आणि नवदुर्गेची म्हणजे देवीची आपल्या आर्यादुर्गेची जी बहीण आहे नवदुर्गा तिची पालखी येते आणि ही पालखी इथे थांबते, म्हणजे पालखीतनं देवीला काढतात आणि इकडे ठेवतात. त्यावेळेला इकडे एक जागा आहे ज्याच्यावरती मी तुम्हाला दाखवते, तिकडे तो एक दगड ठेवलेला असतो वर्षभर, फक्त त्या दिवशीच तो फक्त दगड बाजूला करतात आणि त्याच्यातनं ते गुरव असे हात घालतात आणि त्या हातात जे काही मिळेल ते देवीला अर्पण करतात.
मोस्ट ऑफ द टाइम त्याच्यातून जीवाणू बाहेर येतं, त्या हातात जीवाणू येतं. ते जीवाणू देवीच्या उजव्या बाजूपासून डाव्या बाजूपर्यंत असे एक फेरी मारतं आणि परत त्याच्यात जाऊन बसतं. तर आणि लाखो लोक त्यावेळेला असतात इकडे आणि बघतात की हा प्रकार बघतात. माझ्या आईने स्वतः हा पाहिलेला आहे तो हा प्रकार. तर आणि आत्तापर्यंतची हिस्ट्री आहे की जीवाणूने कधीही कोणाला काहीही केलेलं नाही. हे ते ठिकाण आहे. हा बघा, हा तो असा चौकोन आहे, हा तो मधला दगड आहे जिथे जो वर्षभर इथे हा तो असतो आणि फक्त त्या दिवशी जत्रेच्या रात्री फक्त हा काढला जातो आणि त्याच्यातलं जे काही निघेल हात घालून काढलं जातं, त्याच्यात जे काही असेल ते आणि देवीला अर्पण केलं जातं. तर हा फार मोठा बघण्याचा सोहळा असतो आणि तुम्ही सगळ्यांनी जर जमलं तर मार्गशीर्ष अष्टमीला इकडे नक्की या. खूप जागृत देवस्थान आहे, खूप बघण्यासारखी ही गोष्ट आहे आणि लोक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून इथे येतात हे बघायला. तर राहण्याची सुद्धा उत्तम सोय झालेली आहे. भक्तनिवास आहे, राहण्याची खूप सुंदर सोय आहे. सो मी नक्की सगळ्यांना आवाहन करेन की सगळ्यांनी जास्तीत जास्त या देवीचा आशीर्वाद घ्या.